नमस्कार, मी विशाल परदेश, या विशेष शो मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपल्या सगळ्यांच्या चर्चेतली बातमी अर्थात कंगना विरुद्ध शिवसेना, म्हणजे कंगना विरुद्ध महाविकास आघाडी असं म्हटलं तरी चालेल. कारण आता कंगनाने तिच्या कार्यालयावरती तोडक कारवाई झाल्यानंतर आज ट्विटरवरती राजकीय प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. म्हणून पहिल्यापासून जे म्हटलं जात होतं की कंगनाचा बोलिविता धनी कोण, तर त्याबद्दल आणखीनच चर्चा सुरू झाली. कारण ती राजकीय प्रश्न उपस्थित करते. बरं, एका मर्यादेपर्यंत माणसाने बोलावं, पण त्यानंतर कोणीही त्या व्यक्तीकडे लक्ष द्यायला तयार होत नाही. म्हणून आता ट्विटवर ट्विट होत असताना नेमकी त्याची उत्तरं जी ती आपण शोधायला हवीत. म्हणून मी जाणून घेणार आहे की कंगना आडून हे राजकारण होतंय का. याचबद्दल बोलण्याकरता आपल्याबरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते हेमंत टकले आणि नवी दिल्लीवरून आपल्यासोबत आहेत राजकीय विश्लेषक विक्रम सिंग. सुरुवातीला मी टकले सरांकडे जातोय. हेमंत टकलेजी, मला आपल्याला विचारायचं आहे की आता आज ज्या पद्धतीने कंगनाचे ट्विट होताना दिसत आहेत, कसं बघता आपण याकडे? म्हणजे पहिल्यापासून तर आपण प्रश्न विचारतच होतो की कंगनाचा बोलविता धनी कोण, मग आजच्या प्रश्नांवरनं पुन्हा एकदा याला बळ प्राप्त झालं असं आपल्याला वाटतं का? हेमंत टकलेजी, माझा आवाज येतोय आपल्याला? बरं, कदाचित त्यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाही, पण त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूच. विक्रम सिंग यांच्याकडे मी जातोय. विक्रम सिंग जी, एक हिरोईन जिसे हम बड़े पडदे पर डायलॉग बोलते हुए देखते हैं, पर आज वो ट्विटर के माध्यम से शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सभी को पॉलिटिकल क्वेश्चन्स पूछ रही है, तो क्या इसका मतलब निकाला जा सकता है? कंगना के पीछे कोई है? देखिए देखिए, बिल्कुल है. और आप ये देखिए कि ये बीजेपी और ये कुछ फिल्म वाले और ये कुछ मीडिया वाले, कुछ पत्रकार, ये मिलकर के इन्होंने ये एक माहौल बनाया है, शिवसेना के खिलाफ एक माहौल बनाया है कि शिवसेना बदनाम करो. तो ये देखो, आप हर चैनल पर ये आके बोलते हैं कि शिवसेना तो पहले वाली नहीं रही, बाला साहब के टाइम में तो थी ना, वो नहीं थी, पहले शेर के बिदड़ हो गई. मैं इनसे पूछना चाहता हूँ कि तुम क्या ऐसा फर्क लग रहा है? ये सारी चीजें एक शिवसेना को बदनाम करने के लिए ये की जा रही है कि भाई शिवसेना सेकुलर हो गई, शिवसेना ने अपनी विचारधारा छोड़ दी, शिवसेना ये कर रही है, शिवसेना तो वो कर रही है. एक फिल्म वाले, देखो आप मुझे बताइए, कितने दिन से एक फिल्म वाली जो है वो मुंबई में आकर के अपनी भूमि को कर्म भूमि बनाया, अपनी कर्म अपना इतना क्लियर बनाया, और अब वो उसी मुंबई पे सवाल उठा रही है. जितने लोगों ने यहाँ पे उसको सपोर्ट किया उनको भी भूल गई वो. उसने खुद बोला कि मेरा परिवार उनके दादा के टाइम का कांग्रेस में था और एक ही झटके में कांग्रेस को बुला दिया, तो उसको क्या कहेंगे? तो इसके पीछे राजनीति है और इसके पीछे जो है ना बीजेपी का ये पूरा एजेंडा है और कि किस तरीके से शिवसेना को बदनाम किया जाए. और इसके अलावा कुछ नहीं है, किसी को कोई दिक्कत नहीं है. कोई गलत काम करेगा उसके ऊपर कार्रवाई होगी. कुछ गलत उनका कुछ कंस्ट्रक्शन थी उसके ऊपर बीएमसी ने कार्रवाई करी है. उनको इनको कुछ अगर गलत लगता है तो उसके लिए कोर्ट है, वो जाए. इसमें और कोई इसमें बात को ज्यादा सुन देने की मैं समझता हूँ जरूरत नहीं है जी. कंगना जिस तरह से ट्वीट पे ट्वीट किए जा रही है विक्रम जी, तो क्या शिवसेना ने शांत रहना चाहिए था? उस पर रिएक्ट होना उन्हें जरूरी था? देखिए, इसमें तो सबसे पहले मैं मुख्यमंत्री जी उद्धव जी का बहुत बड़ा बड़प्पन समझ रहा हूँ कि वो किस तरीके से टू तड़क की भाषा प्रयोग कर रही है. और उद्धव जी शांत बैठे हैं, उसके उन्होंने कुछ इसका ऐसा कुछ जवाब नहीं दिया, जबकि वोटा आरोप लगाते हैं कि भाई शिवसेना बदले की कार्रवाई करती है, शिवसेना तो ये कर रही है, शिवसेना तो गुंडा पार्टी है. जबकि आप ये देखो कि उनकी तरफ से कोई भी ऐसा बयान उनको नहीं बोला गया है कि भाई वो कैसे बोल रही है. तो ये कहीं कहीं ना पूरा बोलो भी चोरी भी छिना चोरी भी, खुद ही बोलो और आरोप लगाओ शिवसेना के ऊपर. ये इसी मानसिकता है और इसी मानसिकता के आधार के ऊपर ये सारी चीजें चल रही हैं. आप मुझे बताइए कि एक पहले इन्होंने माहौल बनाया कि भाई जैसे रिया की केस आप पूछ रहे हो कि भाई शिवसेना शामिल है, कोई एक पार्टी हुई थी उसमें शिवसेना के नेता गए, उसमें बड़े बड़े नेता थे, बड़े बड़े मछली थे, बड़े बड़े लोग फंसेंगे. आप मुझे बताइए कोई फंसा? इन्होंने कितना शोर मचाया, कितना मीडिया के ऊपर एक जुट्ठी गैंग बिठा दी सारे मीडिया उनके ऊपर, और वो इतना जोर जोर लगा करके उन्होंने इतना झूठ बोला कि भाई शिवसेना इसमें शामिल है, शिवसेना को बचा रही है. मुंबई पुलिस जो कि अपने आप में मुंबई पुलिस की एक रेपुटेशन है, उसको इन्होंने खास बदनाम किया.
तो ये सारा का सारा पीछे बीजेपी का एक राजनीतिक एजेंडा है। जी, आपका कहना है कि इसके पीछे बीजेपी है। मुझे माला हेमंत टकले यांच्याकडे जायचंय। हेमंत टकले जी, मला आपल्याला विचारायचं आहे की कंगना ज्या पद्धतीने बोलते, तर कंगनाचा बोलविता धनी हा भाजप आहे, तुम्हाला काय वाटतं? मला वाटतं की 100% तिचा बोलविता धनी भाजप हा सध्या आहे। आता भाजपची परिस्थिती अशी झालेली आहे की ह्या महाविकास आघाडीच्या सरकार विरोधात जरा कुठे काहीतरी सापडलं की त्याचा आधार घेऊन काहीही संबंध नसलेल्या गोष्टी त्याच्यामध्ये आणायचा हा एक केविलवाणा प्रयत्न आहे। आता आजच्याच बातमीप्रमाणे ही जी नटी आहे, ॲक्ट्रेस आहे, तिच्या आईने ते सगळे काँग्रेसचं कुटुंब होतं आणि केंद्रीय मंत्र्यांनी तिला प्रोटेक्शन दिलं म्हणून आभार मानून त्या सगळ्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला असं तिच्या आईचं स्टेटमेंट येतं। आणि ही मुलगी आत्ताचंच नाही आहे, ती चांगली कलाकार आहे, ती तिला अतिशय चांगले अवॉर्ड्स मिळालेले, चांगलं काम करते, पण सार्वजनिकरित्या तिचा जो वावर आहे आणि सर्व विषयामध्ये ती जी बोलते त्याच्या मागे तिला आता कोणीतरी मागून निश्चित पाठिंबा देत आहेत। आणि ते बीजेपीच्या वेगवेगळ्या नेत्यांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या त्याच्यावरून तर आपल्याला स्पष्टपणे दिसतं। पण हेमंत टकलेजी, एक क्षेत्र महाराष्ट्राची, क्षेत्र महाराष्ट्रातल्या मुंबईत मोठी झालेली ही अभिनेत्री महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांचा एकेरी उल्लेख करते, शिवाय तिची इमारत पवार साहेबांच्या भागीदारीची असा उल्लेख करते। एकूणच कंगना जर छुप्या पद्धतीने बीजेपीचा आधार घेऊन या ठिकाणी वक्तव्य करते, तर कंगना या सगळ्या याच्यात, आपण मुंबईत राहतो किंवा आपण जिथे वावरतो, या सगळ्या गोष्टीचं भान ती विसरली का? हो, ती 100% विसरली। मुळामध्ये मला वाटतं की मानसिकताच तिची अशा काहीतरी प्रकारची झालेली आहे की ती आल्यापासून मी एक बाहेरची आहे आणि मला स्वीकारलं गेलं नाही आणि मी संघर्षच करते सगळ्याशी। सिनेमा इंडस्ट्रीमध्ये तिचा संघर्ष असेल तर आपण समजू शकतो, तो तिने केलाही असेल, परंतु तोच संघर्ष ती जर आता राजकीय आखाड्यात आणायला लागली आणि त्याचा फायदा जर भाजपसारखे पक्ष घ्यायला लागेल तर याच्यासारखं दुर्दैव। म्हणजे मला तर वाटतं की भाजप ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या मनातून संपूर्णपणे उतरून जाईल। एकेरी उल्लेख करायचा कुठल्याही लोकांचा महाराष्ट्रात राहून ही काही महाराष्ट्राची नीती नाही। महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये आदर हा एक प्रमुख भाग असतो, अशा पद्धतीने बोलणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी उभं राहणं आणि त्याला सपोर्ट करणं हे मुळातच नैतिकदृष्ट्या अधपतन आहे बीजेपीचं, असं माझं 100% मत आहे। आणि तिचा आधार घेऊन काय तुम्ही या लढाया करताय? तुम्हाला दुसरं काहीच विषय राहत नाही। आणि ती मुंबईत वाढली, या मुंबईनी आज देशामधल्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये, फिल्म इंडस्ट्रीमध्ये मुंबईला येण्याचं स्वप्न देशाच्या ह्या टोकापासून त्या टोकापर्यंतचे तरुण तरुणी पाहत असतात। त्यातली काही मोठी होतात, काहींना यश मिळत नाही, हिला यश मिळालं, ही चांगली काम करते, मोठी झाली, खूप चांगली गोष्ट आहे, पण म्हणून तिने महाराष्ट्राशी अशी बेईमानी करणं कृतघ्नपणाचं आहे। आणि एकेरी उल्लेख हा अपमानास्पद आहे। मला आज खूप बरं वाटलं की शिवसेनेने याबाबत निर्णय घेतला की ह्या बालिश वायफळ बडबडीकडे लक्ष न देता आपण आपलं काम करत राहावं। न्यायालय त्यांच्या ठिकाणी आहे, महापालिका त्यांच्या ठिकाणी आहे, ॲक्शन जर झाली असेल तर ती बरोबर आहे का नाही ते महापालिकेचं कृत्य बरोबर आहे का नाही ते ठरवेल, पण आपण या सगळ्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम आणि मूळ सगळ्या गोष्टींकडून कसं एकदा या सरकारला बदनाम करता येईल हा जो प्रकार चाललेला आहे ना, हा अतिशय दुर्दैवी आहे। आणि हा प्रकार दुर्दैवी असल्याचं आपल्याला आहे जे काही भाजप, अगदी मी पुन्हा एकदा आपल्याकडे येतो हेमंत टकलेजी। हेमंत टकलेंनी जे मत कंगनाबद्दल खरं तर मांडलेलं आहे या ठिकाणी त्यांचा हा एक मुद्दा मला पडतोय, कारण हेमंत टकले एक राजकारणी असण्याव्यतिरिक्त स्वतः एक उत्तम कलावंत देखील आहेत। त्यांना थिएटरचं बॅकग्राऊंड राहिलेलं आहे, म्हणून जो कलावंत महाराष्ट्रात मोठा होतो मुंबईत वाढतो त्यांनी तिथल्या संस्कृतीचा, तिथल्या सगळ्या चालीरीतींचा आदर ठेवायलाच पाहिजे। बोलण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण त्यात देखील एक सभ्यता प्रतिष्ठा असायला हवी। आणखीन बोलणार आहे मी दोघांशी, पण वेळ झाली एका ब्रेकची, ब्रेक घेऊयात। पहा फक्त न्यूज 18 लोकमत। आपण या शोमध्ये चर्चा करतोय कंगना अडून राजकारण होत आहे का, आणि मी आता थेट जातोय हेमंत टकले यांच्याकडे आणि मी नंतर विक्रम सिंग यांच्याकडे पण जाणार आहे। जाता जाता अगदी थोडक्यात, माफ करा वेळ माझ्याकडे संपलेला आहे, पण हेमंत टकले जी, मराठी अस्मितेचा मुद्दा करून आता भाजप कंगनाच्या आडून खेळतोय का?
भाजप कशा कशाच्या आडून काय काय खेळत राहील ते त्यांचं त्यांनाच आता कळत नाहीये. ज्या पद्धतीने त्यांनी ह्या प्रकरणामध्ये भूमिका घेतलेली आहे त्यांना कसा काय हा अपमान सहन होतो मला कळतच नाही. म्हणजे शेवटी त्यांची बांधिलकी महाराष्ट्राच्या मातीशी आहे किंवा नाही असा प्रश्न निर्माण होईल. तुम्ही कोणाचं हित जपतात? तुम्हाला महाराष्ट्र मोठा वाटत नाही का? आणि दुसरीकडचे लोक येतात आणि वाटेल तसं बोलतात हे तुम्ही सहन करू घेता आणि त्यांना पाठबळ देता ही कुठली नीती आहे? हे कुठलं राजकारण आहे? अशा पद्धतीने तुम्ही जर खेळणार असाल ना तर तुमच्या मैदानात येऊन तुमची जिरवायला सुद्धा महाविकास आघाडीची तयारी आहे. आपण भलत्या भ्रमात राहू नका. एखाद्या कलाकाराच्या आडून तुम्ही असे वार करून या महाआघाडी सरकारवर तुम्ही काहीतरी करत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे, वाईट आहे आणि त्याचा काहीही उपयोग होणार नाही. अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य सगळ्यांना आहे पण त्या स्वातंत्र्यावर मर्यादाही काही असतात. काही आपले संकेत असतात, काही रीतिरिवाज असतात, काही पाळायचे संकेत जर तुम्ही पायदळी तुडवणार असाल तर आता त्याच्याबद्दल न बोललेलंच बरं. आता खडसे काय बोलले त्यांच्या नेत्याबद्दल हे याच्यामध्ये आणून आपण हा वाद वाढवायचा कशाला? तुम्ही कसे आहात हे जग ओळखते आणि कोणाकोणाला तुम्ही सामील करून घ्यायला निघालात त्याच्यामध्ये हेही कळते. त्यामुळे महापालिकेची कारवाई जी होती ती बरोबर की चूक, नोटीस दिली का नाही हे सगळे प्रश्न महापालिकेचे आहेत. कोर्टामध्ये प्रकरण आहे, शिवसेनेची नाही म्हणतली न्याय मिळेल पण त्याच्यावरून महापालिकेवर सत्ता शिवसेनेची आहे. काय शिवसेने काय सत्ता? हे बघा, सत्ता आणि प्रशासन या दोन गोष्टी वेगळ्या असतात. शेवटी पण अर्थ तर हाच लावला जातोय की महापालिकेच्या आडून शिवसेनेने ही खेळी केली कंगनाच्या घराच्या तोडक कारवाईबद्दलची. काय ठोशाच ठोसा असं उत्तर द्यायचं जर वेळ आली ना तर ते करायलाच लागतं शेवटी. कारण ते जर राजकारणामध्ये हे नियम पाळणार नसतील ना तर त्यांनी कुठल्याही तत्वाचा आधार घेऊन यामागे लपायचं कारण नाही. तुम्ही एक कराल तर आम्ही 10 करू एवढी ताकद आपल्यामध्ये आहे हे त्यांनाही कळलं पाहिजे. मला विक्रमसिंह यांच्याकडे जायचं. विक्रमसिंह, समय तो मेरा खतम हो गया पर जाते जाते आप क्या कहेंगे कि क्या होना चाहिए आगे? देखिए, मैं ये कहना चाह रहा हूँ कि लोगों को समझना चाहिए सारी चीजों को. बीजेपी का क्या एजेंडा है और जो शिवसेना को जिस तरीके से बदनामी करी जा रही है ये ऐसा नहीं होना चाहिए. और लोगों को आवाज उठाना चाहिए इसके लिए और बीजेपी वालों का इस चीज के लिए विरोध करना चाहिए. क्योंकि जो ऐसा आरोप लगा रहे हैं, जो झूठे आरोप लगा रहे हैं शिवसेना के ऊपर, बंद होने चाहिए. क्योंकि एक राष्ट्रवादी पार्टी है शिवसेना और उसको इस प्रकार से हस्तक्षेप किया जा रहा है बीजेपी वाले अपने राजनीति के चक्कर में, तो मैं समझता हूँ ये बहुत गलत है. आप मुझे बताइए, इन्होंने कंगना को बाई कैटेगरी की सुरक्षा दे दी जबकि कुलदीप सेंगर इनका एक नेता था जिसने रेप कर दिया था और उसके वो लड़की ने खूब गुहार लगाई सरकार से कि मुझे सुरक्षा दो, मुझे सुरक्षा दो, जबकि उसके ऊपर कोई सुनवाई नहीं हुई. अभी बिहार के अंदर बेगूसराय में एक 15 साल की लड़की का अपहरण हो जाता है और पुलिस कोई सुनवाई नहीं करती. पुलिस बॉम्बे के ऊपर गंभीरता दिखा रही है सुशांत सिंह के मामले में. एक महिला पत्रकार ने खूब आवाज उठाई, उसकी भी नहीं सुन रही. आखिर वो बाल अधिकार आयोग में गई तब जाके पुलिस ने कुछ एक्शन लिया और वो इस बार जो कोई था उसको पकड़ा. तो मैं ये समझ रहा हूँ कि ये सब ढोंग है और ये सारा बीजेपी इसको कंगना को एक राजनीति के तहत कर रही है. इसका राजनीति में इस्तेमाल होगा, आप आगे चल के देख लेना. और इस शिवसेना को देव से बदनाम किया जा रहा है, इसको देश को समझना चाहिए. जी, हे थांबवायला हवं असं मत दोन्ही खरं तर आपल्या सन्माननीय पाहुण्यांनी मत व्यक्त केलेले आहेत. आपल्या दोघांचे धन्यवाद. आपच्या या शोमध्ये आपण सहभागी झालात आणि आपले मुद्दे आपण मांडले. त्यामुळे एक वाक्य आहे की सोयीचं शास्त्र आणि सवडीचा परमार्थ. आणि जर आजच्या या कोरोनाच्या सगळ्या परिस्थितीत जिथे प्रत्येक माणूस या संसर्गाशी लढतो आहे, त्याला तोंड देण्याचा प्रयत्न करतो आहे, सुविधांचा अभाव आहे त्या देखील पूर्ण करण्यासाठी म्हणून त्याची ओरड आहे, या सगळ्या परिस्थितीत कोणीही सोयीचं राजकारण करू नये. कारण परिस्थिती लक्षात घ्यावी आणि मगच पुढे वाटचाल करावी असंच सांगणं आहे. आणि हे त्याला कळू शकतं जो खरं तर या सगळ्या परिस्थितीतनं जातो आहे. आज इथेच थांबूयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.